नमस्कार, मी प्रियंका's कुकिंग आर्ट मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण आलू चाट कसा बनवता ते बघूया। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण आता बटाटे फ्राय करून घेऊया। त्यासाठी मी थोडे तेल घालते। इथे मी बॉईल केलेले बटाटे घेतले। न बॉईल करता देखील बटाटे पीसेस मध्ये कट करून घेऊ शकता। अशा प्रकारे बटाटे फ्राय करायचे। बटाटे चांगले असे गोल्डन ब्राउन होईपर्यंत फ्राय करायचे। त्यानंतर मी इथे मिक्सिंग बाउल घेतलाय, त्यामध्ये हे फ्राय केलेले बटाटे घालते। आता यात बारीक कापलेले कांदे, बारीक कापलेले टोमॅटो, हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट, रोस्टेड शेंगदाणे, चाट मसाला, चवीपुरता नमक, लाल मिर्च पावडर आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडर। आता आपण सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। थोडी शेव घालूया। आपण पुन्हा एकदा आता सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊया। आपल्याला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा। आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला वन टाइम सबस्क्राइब करायला विसरू नका। आता आलू चाट बनवून पूर्णत्व रेडी आहे। आता आपण त्याला सर्व करूया।